पाऊस लागतंय रे ना म्हणता म्हणता लागलो बघला तर पण आता करतलंय का अर्धूतच झालो मरे जाऊचाच लागतं मेळ आलाय का मेला पाऊस म्हणजे तकलेर पडलं माका रोकडं सर्दी ताप जाता मी नाही येऊ तू माका ना जमा जमा या पावसाचा असल्या चल चल मी ना मी कुठून ना पाऊस बघ कसं लागता तो वाय एक थेंब जरी पडलो ना तकले कायच्या कायच जाता ये ना बाबा गाडी ते शिकावतोय तू शिकला ना चालवतोय तुझी मग कशी वायदात चालवतो रे कोण देणार आता कोण देऊकच बघणं नाही आलाय नालायक माणूस आवाज तुला सांगतो करण या जगात कोण आपली गाडी देऊ बघूचे ना कळा मी माझी गाडी त्यात आला कळा म्हणे सगळं माझा मित्रा गाडी शिका घेऊ होईल बघ सत्य खरा माझ्या मित्रा गाडी शिकाच होईल देव माणूस आहे या करा देव माणूस इतके दिवस मेला देऊन आपण आज पण टाइम बरोबर आहे कारण माती बसलेली असतात दान म्हणतो लोक काय म्हणतात पाऊस बीस पडलो आला चलव नाही गाडी गाडी कोण नाही शिकायला देऊचो ना म्हणून त्या तसं सांगतो गाडी आता माती बसली व्यवस्थित थंडगार ह्याच्यात गाडी शिकावं मरे डोळ्यात बघ पाणी चल चल चालेल चल बघा अरे अरे चाल बस बस चालो Gapada sa sa gapada pada pada